भर उन्हाळ्यामध्ये पुण्याला अवकाळी पावसाचा फटका बसलाय। फक्त अर्ध्या तासाच्या पावसातच स्मार्ट सिटी म्हणवलं जाणारं पुणे विस्कळीत झालं। पाहूयात एक रिपोर्ट। स्मार्ट सिटी पुणे अवकाळीच्या फक्त अर्ध्या तासाच्या पावसानं बेहाल झालं। भर उन्हाळ्यात बसलेल्या पावसाच्या तडाख्यानं अनेक भागात गुडघाभर पाणी साचलं। अनेक वाहनं पाण्यात बुडली। सिंहगड रोडवरती झाड कोसळून एका महिलेचाही मृत्यू झाला। कात्रज, सातारा रोड, कोथरूड, कर्वेनगर इथे गारपिटीसह पाऊस झाला। डेक्कनमधल्या जंगली महाराज रोडवरनं नदीसारखं पाणी वाहिलं। बालाजीनगरमधल्या अनेक घरांमध्येही पावसाचं पाणी शिरलं। बाणेर, औंध, सूस, हिंजवडी, पिंपरी चिंचवड, बालेवाडी, बावधन, वाकड या भागांनाही अनेक ठिकाणी पावसानं झोडपलं आणि पाणी साचलं। पुणे शहरामध्ये पडलेल्या अवकाळी पावसानं संपूर्ण शहरभर आपल्याला पाणी जे आहे ते पाहायला मिळालं। मात्र अनेक ठिकाणी नाले, चेंबर जे आहेत ते कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळे तुंबलेले पाहायला मिळाले। पण पाहतोय की समतानगरमध्ये सुद्धा अनेक घरांमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं आहे। अनेक घरांमध्ये मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे। काही वेळापूर्वी या ठिकाणी पुण्याच्या महापौर मंजुषा नागपुरी जे आहे त्या सुद्धा आलेल्या होत्या। मात्र पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता कारण गुडघ्याभर पाणी जे आहे ते घरामध्ये होतं आणि सध्या आपण पाहतोय की घरामध्ये सगळा गाळ, चिखल पाण्याबरोबर जो वाहून आलेला आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय। नागरिकांना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय कारण पाण्याबरोबर आलेला गाळ जो आहे तो थेट घरामध्ये आपल्याला पाहतो की आपल्याला पाहायला मिळतोय। दुसऱ्या बाजूला या गल्लीमध्ये सुद्धा अनेक घरांमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं आहे। नागरिकांना सुद्धा आपण पाहतोय की मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो आणि पुण्यातल्या समतानगरमध्ये अनेक घरांमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतं। स्वारगेट, वारजे, शिवाजीनगर, सिंहगड रोड, हडपसर, लोहगाव, खराडी, धनकवडी या भागात सर्वाधिक पाऊस झाला। पुण्यातल्या अनेक रस्त्यावर भर दुपारी अंधार पसरल्याचं चित्र होतं। स्वारगेट आणि वारजे यासारख्या प्रमुख भागात रस्त्यावरती 1 ते 2 फूट पाणी साचलं। अनेक रस्ते नद्या बनल्या। काही ठिकाणी पुरात वाहनंही वाहून गेली। ब्युरो रिपोर्ट, TV9 मराठी। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी, एकमेव।